प्राची, हा टीव्हीचा रिमोट कुठे आहे? असेल तिथेच टीव्ही जवळ. यार, तो इंस्टाग्रामचा ट्रेंड बनून मी पण रील स्टार बनू काय? ठीक आहे. अजून काय लागेल मला? मोबाईल लागेल, मोबाईलची फ्लॅश. ठीक आहे, मोबाईल घेऊन येतो. आज तर रील स्टारच बनतो, ट्रेंडिंग मध्येच येतो. अरे प्राची, हा अगं हळद होती इथे, हळद कुठे गेली? संपली. अरे आता इथे होती. सांगितलं ना संपली.